अनंत टिप्या रिफ्रेश व्हा। देशाचा सलग तिसऱ्यांदा कारभार हातात घेतल्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी या महिन्यात मुंबई दौऱ्यावरती येणार आहेत। गोरेगाव मुलुंड लिंक रोड तसंच बोरिवली ठाणे लिंक रोड या भुयारी मार्गाचं पीएम मोदी यांच्या हस्ते भूमिपूजन होणार आहे। आगामी विधानसभा निवडणुकींना 3 ते 4 महिने शिल्लक राहिले आहेत। या अनुषंगानं पीएम मोदींचा दौरा महत्त्वाचा मानला जातोय। गोरेगाव मुलुंड भुयारी मार्ग आणि बोरिवली ठाणे भुयारी मार्ग दोन्ही मिळून 14,700 कोटी रुपयांचे प्रकल्प आहेत। या दोन प्रमुख प्रकल्पांचं भूमिपूजन पीएम मोदी यांच्या हस्ते होणार आहे। त्याचबरोबर ऑरेंज गेट ते ग्रँड रोड या उन्नत मार्गांचं देखील पीएम मोदी हे उद्घाटन करण्याची शक्यता आहे। गोरेगाव येथील नेस्को सेंटरमध्ये भूमिपूजन सोहळा पार पडणार असून महायुती सरकारकडून पीएम मोदींच्या स्वागताची तयारी सुरू करण्यात आली आहे। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।